बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. चिपळूण तालुक्यातील सावर्डे इथं शिमगोत्सवाची वेगळी प्रथा आहे. इथं चक्क पेटते निखारे एकमेकांवर मारले जातात. या खेळात माना पानाप्रमाणे गावातील 2 गट परस्परांसमोर उभे राहून लाकडे पेटवतात. नंतर ढोल ताशांच्या गजरात आरोळ्या ठोकत सुमारे 30 फुटाच्या अंतरावरून ती पेटती लाकडं अर्थात होलटे 5 वेळा एकमेकांवर फेकतात. मात्र ही जळती लाकडं अंगावर पडून कोणीही जखमी किंवा भाजत नाही. शेवटी उरलेली लाकडं एकत्र करून त्याची होळी केली जाते. ही प्रथा अंगावर शहारे आणणारी आहे. होलटा शिमगा असं या प्रथेचं नाव आहे. होलटे शिमग्यानं अक्षरशः थरकाप उडतो. या होलटे होम होळीचे काही नियम असतात. 2 गट एकमेकांसमोर उभे राहतात. लहान मोठे यांच्या हातात जळका होलटा म्हणजे लाकूड असतं. प्रत्येक वाडीतील मुलं या खेळात सहभागी होतात. ढोल ताशा आणि सनईच्या वादनात होलटे खेळणाऱ्या खेळाडूंचं स्वागत होतं. पायात चप्पल न घालता एकमेकांवर हे होलटे फेकले जातात. वाईट इच्छा किंवा मद्यपान केलेल्या व्यक्तीच्याच माती हे पेटते लाकूड पेटतं आणि त्याला शिक्षा मिळते असं या प्रथेतील समज आहे. त्यामुळे अनेक चाकरमानी सुद्धा हा खेळ खेळण्यासाठी येतात. 5 वेळा एकमेकांवर हे पेटते निखारे फेकले जातात. एका वेळी एका बाजूनं एकच गट हे पेटते निखारे फेकतो. या होलटे शिमग्याचं वैशिष्ट्य म्हणजे पेटती लाकडं एकमेकांवर मारूनही कोणीही जखमी होत नाही. त्यामुळे अगदी चाकरमानी सुद्धा ही धाडसी होळी खेळतात. शिमग्यातील प्रथा म्हणूनच ही होळी खेळली जाते. हा सोहळा पाहण्यासाठी पुणे मुंबईवरून अनेक चाकरमानी येतात. अवघ्या 5 मिनिटाच्या खेळानंतर त्या ठिकाणी एकही लाकूड किंवा निखारा आढळून येत नाही. होळी उत्सवात अनेक परंपरा पाहायला मिळतात. मात्र ही थोडी वेगळी का होईना सावर्डेतील हा होलटे होम शिमग्यातच खेळला जातो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.